चला मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मोड आलेली मटकीची भाजी। आपण 250 ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे, तर ती 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे। त्यानंतर तिला आपण कुकरची एक शिट्टी काढून घ्यावी। कुकरची एक शिट्टी होईपर्यंत लागणारे साहित्य बघूया। थोडेसे खोबरे घ्यायचे, 2 कांदे, अर्धा कांदा चिरलेला, 1 लसणाची पाकळी, अद्रक, टोमॅटो अर्धा आणि 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर। आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ। पहिले खोबरं घेऊ आणि तो जाड चिरलेला जो कांदा आहे तो टाकायचा। त्याच्यानंतर अद्रक लसणाची पाकळ्या टाकायच्या, टोमॅटो टाकायचा, आवडत असेल तर 1 टमाटर टाकायचं, नाही तर अर्धा टाकलं तरी चालतं। त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या, त्याची पेस्ट करून घ्यायची। तुम्ही बघू शकता ही अशा प्रकारची पेस्ट आपण तयार करून घ्यायची आहे। त्याला लागणारे मसाले: अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, तो बाजारात मिळतो तो, आणि 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल मिरची। हे सर्व मसाले आपल्याला लागणार आहे। आता आपली मटकी पण शिजलेली आहे। चला तर आपण आता फोडणी देऊया। आपण आता कढई ठेवून त्याच्यात तेल टाकूया। आपल्याला फोडणीला जेवढं तेल लागलं तेवढं टाकायचं आहे। मी ते 2 पळ्या टाकलेल्या आहेत। तेल गरम झाले की त्याच्यात मोहरी आणि जिरं टाकावे। आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मोहरी आणि जिरं टाकून घ्यावे। मोहरी आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे। आता जिरं मोहरी छान तडतडलेली आहे। आपण त्याच्यात तो बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ। सोनेरी कलर येऊ द्यावा कांद्याला। तो चांगला लालसर होईपर्यंत त्याला परतत राहावे। आता आपला कांदा छान असा सोनेरी कलरवर आलेला आहे। त्यामध्ये आपण ते काढलेले मसाले आहेत ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि छान असे हलवायचे आहे। बारीक केलेली पेस्ट त्याच्यात टाकून घ्यावी आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपण चांगले हलवून घ्यावे। थोड्या वेळ त्याला अशीच परतत ठेवावे। त्याला तेल सुटेपर्यंत छान हलवत राहावे। त्याला अशा प्रकारे शिजून घ्यायचं आहे आपल्याला। त्याला बघू शकता तुम्ही कसं छानसं तेल सुटत आहे। आता त्याला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे। त्याच्यात आपण आता मटकी ओतून घ्यावी आणि छान हलवत राहावे। आपल्याला मटकीमध्ये जेवढा रस्सा पाहिजे असेल तेवढं पाणी टाकून घ्यावे। आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकावे। त्याला
त्याला उकळी आल्यावर त्याच्यामध्ये थोडेसे हलवून घ्यावे आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकावी. तुम्ही बघू शकता ती कोथिंबीर अशी बाजूबाजूने सोडावी. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर त्याला मंद आचेवर थोडेसे 5-10 मिनिट उकळू द्यावे. आता आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. आता आपण त्याला सर्व करून घेऊया.